MSBT डिप्लोमाच्या परीक्षा तर झाल्या, मग आमचा रिझल्ट नेमका केव्हा लागणार? आम्हाला जर खूप जास्त मार्क्स पडले तर आमचे खरंच व्हिडिओ ऑडिओ पुन्हा चेक केले जाईल का? त्यानंतर आम्ही पेपर देत असताना आम्हाला बऱ्याचशा वार्निंग आल्या, मग आमच्यावर कॉपी किट झाली की नाही झाली, आम्ही सेफ आहोत की नाही आहोत, हे आम्ही कसे ओळखावे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी विनीत भाऊसर स्वागत करतो आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनल विनीत स्टॉकवर. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या परीक्षा झालेल्या आहे आणि काही विद्यार्थ्यांचे 1 ते 2 पेपर बाकी आहे, बरोबर की नाही? मग आमचा रिझल्ट नेमका केव्हा लागणार? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ज्या परीक्षा आहे या बरोबर टायमानुसार, म्हणजे MSBTने जे अकॅडमिक कॅलेंडर जाहीर केले होते ना, त्यानुसारच तुमच्या परीक्षा झालेल्या आहे. म्हणजे तुमचा जो रिझल्ट आहे हा त्याच अकॅडमिक कॅलेंडरनुसार लागू शकतो. म्हणजे काय? 4th week of August, म्हणजे 25 ऑगस्टच्या आसपास तुमचा रिझल्ट हा जाहीर होऊन जाईल. काही टेन्शन घेऊ नका. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, आता बरेचशा विद्यार्थ्यांच्या मनात हा डाऊट आहे की जर समजा आम्हाला मार्क्स जास्त पडले की आमचा व्हिडिओ आमचा ऑडिओ हा पुन्हा चेक केला जाईल का? तर असं काहीही होणार नाहीये. पण बरेचशा विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की पहिले ज्या वेळेस सर्क्युलर आलं होतं, या सर्क्युलरमध्ये सांगितलं होतं की जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला 95 पेक्षा जास्त मार्क्स असेल तर अशा विद्यार्थ्याचे मार्क्स फिलअप करताना ते समोर एक वार्निंग येईल. आता ही वार्निंग कोणाला असेल माहिती का? शिक्षकाला असेल. म्हणजे शिक्षकाकडून चुकून तर जास्त मार्क्स फिलअप नाही झाले ना, आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे शिक्षकांसाठी एकदा तुम्ही या विद्यार्थ्याचे मार्क पुन्हा एकदा चेक करून घ्या असं. बाकी काहीही टेन्शन घेण्याचं कारण नाहीये. तुमचा व्हिडिओ, तुमचे फोटोज, तुमचा व्हॉइस वगैरे काहीही चेक होणार नाहीये, ठीक आहे? एकदम बिनफिकर राहा, टेन्शन घेऊ नका. तर पुढचा प्रश्न तुमच्या मनात असा आहे की ज्यावेळेस आम्ही परीक्षा देत होतो आम्हाला तर बऱ्याचशा वार्निंग आल्या, मग आमच्यावर कॉपी केस होणार की नाही, आम्ही सेफ आहोत की नाही, हे आम्ही कसं ओळखावं? कारण आम्हाला रिझल्ट लागेपर्यंत आमच्या डोक्यावर तर टेन्शन राहील, मग आम्ही कसं काय समजावं? तर विद्यार्थी मित्रांनो, काही टेन्शन घेऊ नका. वार्निंग तुम्हाला किती आल्या हे महत्वाचं नाहीये, तुम्हाला वार्निंग कशा प्रकारची आल्या हे महत्वाचं आहे. जर तुम्ही इकडे पाहताय तिकडे पाहताय आणि तुम्हाला वार्निंग आली तर काही टेन्शन घ्यायचं कारण नाहीये. तुम्ही जर समजा बोलताय वगैरे तरी सुद्धा काही टेन्शन घ्यायचं कारण नाहीये. पण जर समजा तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर थोडीशी चिंता करण्याचं कारण आहे. कारण बघा, एखादा विद्यार्थी जर समजा वारंवार इकडे पाहतोय तिकडे पाहतोय, वारंवार कोणाशी बोलतोय, वारंवार त्याच्या याच्यामध्ये गॅजेट वगैरे येतोय, ठीक आहे, एखादा मित्र वगैरे येऊन जातोय आणि बघा इन्व्हिजिलेटर त्याला वार्निंग सेंड करतोय आणि वार्निंग सेंड केल्यानंतर सुद्धा तो विद्यार्थी ती चुकी वारंवार करतोय, पुन्हा पुन्हा करतोय, मग अशा वेळेस तुम्हाला हा छोटासा मेसेज आला असेल. म्हणजे काय? की तुम्ही MSBTच्या अंतर्गत माल प्रॅक्टिसमध्ये सापडलेले आहात. तर तुम्हाला जे पण काही रिझन असेल हे कॉलेजला सांगावं लागेल. म्हणजे अशा विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना हा मेसेज आला असेल ना, अशा सर्व विद्यार्थ्यांना कॉलेजला जावं लागेल, कॉलेजला त्यांना बोलवलं जाईल आणि कॉलेजला बोलवल्यानंतर एक कमिटी बसेल. ती कमिटी तुम्हाला विचारेल का रे बाबा तू असं का करत होता, इन्व्हिजिलेटर तुला वारंवार सांगत होता की असं करू नको असं करू नको, तरी सुद्धा तू वारंवार तोच रिपिटेशन तू करत होता, असं का नेमकं? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. मग त्यावेळेस त्यांना व्यवस्थित समजावून सांगा की सर माझा असा असा प्रॉब्लेम होता, माझा मोबाईल हँग होत होता, माझं कॉम्प्युटर माझं लॅपटॉप हँग होत होतं, तर मला तर काही समजत नव्हतं, तर मग मी माझ्या मोठ्या भावाला विचारत होता, किंवा असं काहीतरी रिझन, म्हणजे जे पण काही व्यवस्थित रिझन असेल ना हे त्यांना व्यवस्थित पटवून द्या. कारण हे जे पण काही आहे ना हे कॉलेज आणि तुम्ही या दोघांमध्ये आहे, ठीक आहे? MSBTपर्यंत अजून ते वरती गेलेलं नाहीये. जर तुम्ही तुमच्या कॉलेजला योग्य ते रिझन द्याल आणि तुमच्या शिक्षकांना ते जर समजा पटलं तर काही टेन्शन घेण्याचं कारण नाहीये, ठीक आहे? याचं एक लक्ष, तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाहीये. हा व्हिडिओ मी फक्त यासाठी बनवला होता की ज्यांना ज्यांना हा असा मेसेज आला असेल ना त्यांनी घाबरून जाण्याची काही गरज नाहीये, ठीक आहे? त्यांनी फक्त त्यांच्या कॉलेजला योग्य ते उत्तर द्या आणि ज्या दिवशी कॉलेज तुम्हाला बोलवेल त्या दिवशी कॉलेजला हजर राहा. आणि जर तुम्ही कॉलेजला हजर राहिले नाही त्या दिवशी, मग मात्र तुमच्यावर कॉपी केस होऊ शकते. तर आशा करतो विद्यार्थी मित्रांनो की सर्व डाऊट तुमचे क्लिअर झाले असेल. आणि बघा, यापुढे एक छोटीशी नवीन सिरीज येणार आहे की डिप्लोमानंतर कोणकोणते गव्हर्नमेंट जॉब आहे, कोणते कोणते टॉप लेवलचे गव्हर्नमेंट जॉब आहे, ऍडमिशन कशा प्रकारे होणार आहे तुमचं इंजिनिअरिंग डायरेक्ट सेकंड इयरचं, कशा प्रकारे ऑप्शन फॉर्म भरावे, कशा प्रकारे तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म भरावा, कशा प्रकारे संपूर्ण ऍडमिशन प्रोसेसचं शेड्यूल, संपूर्ण करिअर रिलेटेड तुमच्या माहिती, संपूर्ण शॉर्ट कोर्सेस, वेगवेगळ्या ब्रांचेस वाईज शॉर्ट कोर्सेसचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉनवर प्रेस करून द्या आणि ऑल नोटिफिकेशनवर सुद्धा क्लिक करून द्या, जेणेकरून सर्व महत्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. घरी राहा, सुरक्षित राहा, आपल्या आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या.